आवडीनुसार छंदानुसार अनेक प्रकार मानले जातात। त्यातले काही प्रकार म्हणजे मोठा अभंग किंवा ज्याला देवद्वार अशा पद्धतीचा अभंग म्हटला जातो, जसा आनंदाचे डोही आनंद तरंग आनंदाची अंग आनंदाचे, याच्यामध्ये 6 6 6 अशा अक्षरांचे 3 चरण असतात, ज्याच्यामध्ये यमक साधलेलं असतं आणि चौथा चरण मात्र फक्त 4 अक्षरांचा असतो। अशा रचनेचे अनेक अभंग तुकारामांचे आपल्याला आढळतात। तर आता आपल्यासमोर आर्या सादर करणारे बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल तुम्हीच पहा कोणता छंद याच्यामध्ये आहे। पहावा
प्रथमेश आपल्यासमोर सादर करणार आहे पुन्हा एकदा अभिषेकी बुवानी संगीतबद्ध केलेली एक भावपूर्ण रचना.
मृत्यू सर्वांग सोहळा पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा धन्य निर्माल्याची कळा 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 नाही नाही पुण्याची नोंदणी नाही नाही पापाची नोंदणी नाही पुण्याची नोंदणी नाही पापाची नोंदणी जिने गंगा उठाते पाणी जिने गंगा उठाते पाणी जिने गंगा उठाते जिने गंगा उठाते पाणी जिने गंगा उठाते पाणी जिने गंगा उठाते पाणी नाही नाही पुण्याची नोंदणी नाही पुण्याची नोंदणी नाही पापाची नोंदणी नाही पुण्याची नोंदणी नाही पाप